मला बॉम्ब दिसता जाणं बरं किती झाले ते वडा मुडा तो भिकारी हातो चोयले होय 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 तो पण त्या वडा मुडा बोयसून भीक मागता पावसा होता तिंग बोयसून तो बाळ भीक मागता बॉम्ब दिसता मागता जाणं बरं त्या भिकऱ्या गेले दोग जाण चेडे आहे एकले चेडे दिल्ली हा आणि एकले चेडो मुंबई हा अब्बा त्या भिकऱ्यागे दोग जाण चेडे आहे एकले दिल्ली एकले मुंबई हा एकलो चेड दिल्ली एकलो चेड मुंबई हा होय बाय बाय भीक मागता होय ते कितो नाही दिल्ली हा तो दिल्ली भीक मागता मुंबई हा तो मुंबई भीक मागता सगळी भिकऱ्यागे फॅमिली होय ते प्रोफेशन तेंगे होय केसो घर मी जाता बरे एक घर मी आणि तिंग बोयसून भीक मागून जाता रे बॉम्ब गाड्या तेले तू कर मी जाता होय जाता होय तू लस घेता मग लस घेता होय होय अरे थँक्यू पी लस पी मनीस म्हणतो मरे तुझी भाषा जाऊ अच्छा तुम्ही मला रोकडी पिऊ लसी दिली थँक्यू लस पी सोडा आधी पी आम्हाला या बला होय बरी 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 पी गाराबा गेल्या नो होय गारगा गेली पी लस पी थँक्यू अच्छा रोकडी तुम्ही मला लसी दिली दोन मिनिट म्हणतो होय हे भाषे मागी लसी बसे देऊ बा तू लुकसाण न बाळा ना आम्हाला पाय मारबा पडतो दिले काय मारो पडाले होय होय किती जातो झाला पडा देतो ते मनीस रे तू किती मनीस रे अरे ताबी टॉयलेट आवर पातो सगळं नाही का अशा सगळं ना पिताय सगळं ओरिशा टॉयलेट आवडते तामी आली मला लसी पिऊन दिल्या तुम्ही जात असतो मी गार्बेज को चालवले की जे सोसड्यारी ओरिशा फामेल बरे तुम्ही लसी बरे आला बस किती सारखाची ये पडत गाव होय हे सुजान गेलो एशी भवन कोण मग सांगता मग एशी भवन येईल म्हणून ना ते आमगे सोपयलवाड्यातून तेरेजीन ना होय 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 तेरेजीन एक जाप पडून गेला तेरेजीन सोडलं नो तेरी सोडा ना होय त्याला लागून त्या गाव तेरेजीन जाप कोण येईल सोडलं ते कोण झाला बाय झाला बाप झाला कशको सोडलं ना कोलवाडचे दिनातला त्या सोडान येईला होय तेंगे भाड्यान रावता त्या तोकली बारा पिकास मारलो होय 6 महिने कोलवाड रावान येईल ते त्याची मागे काढला आणि तो आमगे सिडनी ना सिडनी होय होय सिडनी सिडनीगे भितर स्वतः त्या एक जाप केली सिडनी मारुती लागले नो सिडनी मारुती लागले कुठला ट्रेको लॉटरी नो रस्त्यान चलोन येत असतो मेणा मारुती लागली आख्या बँड भितर गेला होय शे त्याला लागला मग सांगतालो पोस्ट आम्ही गेला लागला झाप पर्या होय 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 बरोबर असेलो मुगे मरे बोंबो एकला बावा रे होय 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 बोंबो या त्या बावा मरे आहे चीट पुरयल्या ओके ओके होय आमाश बिझी आहे हिंग सामागी आणि होय होय तो त्याला लागो मरे तू पोस्ट ऑफिस पोस्ट बॉक्स मेळ जाल्या माश मुगे चीट पोस्टां घाल्या राम रे होय तू किया बोंबो आहे बाबा होय होय बोंबो या त्या बावा चीट पुरयले तुम्ही बोलायला होय बाबा वाचून जायचे ऍक्च्युअली लोकांचे चीट वाच नाही तू मुगे फ्रेंड मरे वाचनचे काय प्रॉब्लेम होय वाचन जागा वेळ ना रे बापरे याने चीट बोलवेल वाचनचे काय प्रॉब्लेम ना राव रे तू मला सांगता बरं तुझे बोंबई ह्या बाबा चीट बोलवेल कुठे होय होय माहिती काय बरं ना बरं ते हा उलोय ना त्या कडे त्याला लागून काय पुरयलं ना बोललो की किती आवडलं ना तरी आमगे केसांव घालवली ते मुगे बिस्कुटूच नाही रे त्यांना सगळं पाहून केले ना केन्ना सांगितलं तोकलेचे बिस्कुट हा ईद मारलेलो त्याक मरे हांवें चीट बुरयल्या म्हणजे आमी जीत हाय मुंबया चीट येयली म्हणजे ह्या चोयली म्हणटरी कळटा तेका आमी आजून हाय मुंबया बरो परत गेल्या खंय कितें बरयलें रे म्हणजे आयडिया बरं आहा तुगे हय हेजे चीट चोयता पडटा तेका ही चीट येयली बिस्कुटा इदराक ये म्हण हय कळटा तेका तेश या रे हय 2000 म्हटले 2 नाही मुगोडे 500 झालं नाही पाहिजे हाय बरं थँक्यू ना माहिती येतो तुका सध्या दर्शनाला काय नाही रे असो क्रिसमस सीजन आहे ना आमी जाल्यार फ्रेंड टूम गेलो 500 दिनाका माग म्हशी पासत थँक्यू तुका जोड त्या 500 तू बोल म्हणजे पाहिजे मागं होय होय ते बरं कर शुअर जॉब होय या 500 रुपये ती माती दिलाय ओरिजिनल और डुप्लिकेट मग कितको कडले ऐसे ओरिजिनल डुप्लिकेट भी जात नाही रे आज एक कितको एस्कोट ओरिजिनल और डुप्लिकेट म्हणून तुका खबर ना ना त्या ओरिजिनल व डुप्लिकेट कितको पडटायचे कितको पडाय गोळी मारी दाखयता होय आणि एक मार 2 मारले आणि एक मार होय आत मरे तुझी कपलाचे
गोडी सोडी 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 सारखी सोड सारखी सोडी नटाचे